नमस्कार, वेलकम टू माय चॅनल. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन आसन शिकणार आहोत. त्याचं नाव आहे कंधरासन. जर आजारी असाल, शरीरात थकवा असेल तेव्हा करू नये. कुठले क्रॉनिक डिझीज असेल त्यांनी करू नये. आता आपण कंधरासनची कृती बघूया. आता प्रथम जमिनीवरती झोपूया. झोपताना नेहमी डाव्या कुशी जायचे. सावधान. सर्वप्रथम दोन्ही हात दोन्ही पाय जोडलेले असतील. आता दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड करायचे. दोन्ही अँकल पकडायचे पायांचे हाताने आणि शरीराचा मिडल पोर्शन पाठ उचलायची आहे, पूर्ण उचलायची आहे. आता अँकल उचलायचे, टाचा उचलायचे आणि 1 मिनिटापर्यंत थांबण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास प्रश्वास नॉर्मल असतील. सर्वप्रथम टाचा खाली, शरीराचं पोर्शन खाली, हात सोडा, पाय सोडा आणि विश्राम. आता आपण जे आसन केलेलं आहे कंधरासन, त्याचे फायदे: पाठीच्या कण्याला वक्राकार शेप मिळतो, त्याच्यामुळे पाठीच्या कण्याला बळकटी येते. फुफ्फुस ताणली जातात, त्याच्यामुळे त्याच्यात शुद्ध हवा भरण्यास मदत होते. फ्लेक्झिबिलिटी वाढते, पायांचे स्नायूंचे बळकटपणा वाढतो. त्यासाठी हे आसन आपल्याला रोज करणे आवश्यक आहे. आसन करण्यासाठी आपलं पोट 4 तासासाठी रिकामं असणे गरजेचं आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्टे हॅपी, स्टे हेल्दी. थँक यू.